या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती। हरे कृष्ण। मी श्याम रसिक दास आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन तर्फे आपल्याकडे घेऊन येतो आहे गीत गोविंद वार्ता गीतेची। गेल्या वेळी आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचे श्लोक क्रमांक 32 ते 35 या 4 श्लोकांवरती चर्चा केली आणि आपण बघितलं की अर्जुनाचे जे 5 कारण आहेत ते युद्ध का करू इच्छित नाही त्यापैकी आपण पहिल्या 2 कारणांना आतापर्यंत कव्हर केलं। कंपॅशन, करुणा, एन्जॉयमेंट, भोग। आज आपण 3रं कारण बघू, वेळ मिळाला तर 4थ्यामध्येही प्रवेश करू। 3रं कारण काय आहे? अर्जुना इज फियरिंग सिनफुल रिॲक्शन्स। सो इन श्लोका 36 व्हॉट डज अर्जुना से? अर्जुन काय म्हणतात? पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतामाततायिनः तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधवः। या आततायी आक्रमकांना आम्ही ठार मारले तर आम्हाला पापच लागणार, म्हणून धृतराष्ट्रपुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही। यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ शकतो? आपण बघतो, पाप एव आश्रयेत अस्मान। पाप येऊन आमच्याकडे, या पाप आमचा आश्रय घेऊन राहील जर आपण असं दुष्कृत्य केलं। कसलं दुष्कृत्य? धृतराष्ट्रांच्या पुत्रांना मारण्याचं दुष्कृत्य। पाप एवं आश्रयेत अस्मान, sin will come and reside with us। हत्वा एताम आततायिनः। सी द आयरनी, विडंबना बघा। अर्जुन स्वतः या लोकांना आततायी म्हणतात। आततायी अर्थात ॲग्रेसर, जो तुमच्यावर चाल करून येतो तो। आणि इकडे आपण जर ह्या तात्पर्य वाचलं तर तात्पर्यामध्ये आपल्याला कळतं की 6 प्रकारचे आततायी आहेत। देर आर 6 काइंड्स ऑफ ॲग्रेसर्स। कोण कोण आहेत? विष देणारा, पहिला विष देणारा। जर आपल्याला कोणी पॉइझन देतो तर तो आपल्यावर चाल करून येतो, इट इज कन्सिडर्ड दॅट इज अन ॲग्रेसर। दुसरा, घराला आग लावणारा। जर कोणी आपल्या घराला आग लावतोय तर तो आततायी आहे। तिसरा, घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रांनी आघात करणारा, समवन हू अटॅक्स विथ वेपन्स। चौथा, संपत्ती लुटणारा, चोर। 5वा, दुसऱ्याची भूमी बळकावून घेणारा। सो जबरदस्ती कोणाच्या भूमीवरती स्वतःचा हक्क गाजवणारा। आणि शेवटचं 6वा, परपत्नीचे अपहरण करणारा। तो स्वतःची भार्या किंवा पत्नी सोडून दुसऱ्यांचा भोग करण्यासाठी त्यांचं अपहरण करणारा, विच मीन्स विदाउट देअर कन्सेंट। हे सगळे आततायी आहेत। आणि पुढे म्हणलं जातं की अशा आतताईंचा वध करणे याच्यात काही पाप नाही आहे। सो दीज 6 काइंड ऑफ पीपल कॅन ॲक्च्युअली बी किल्ड। हू आर दे? समवन हू ॲडमिनिस्टर्स पॉइझन, somebody who burns your house, somebody who attacks you with deadly weapons, someone who is trying to loot us, somebody who has grabbed our land, and somebody who has wrong eyes on the household women. तर अशा प्रकारच्या आतताईंना, अशा प्रकारच्या ॲग्रेसर्सना जर मारलं, जीवानिशी मारलं, सो देर इज नो प्रॉब्लेम। आपण बघतो पहिलेचे नियम केवढे कडक होते। आजकाल आपण अशा लोकांना सगळ्यांना सोडून देतो। काही ज्या केसेस हाताला येतात
त्याच पकडल्या जातात. मीडिया हाईप मिळतं तर काहीतरी होतं, नाहीतर कितीतरी रेप्स, कितीतरी आगजणीच्या गोष्टी, कितीतरी भूमी बळकावून घेण्याच्या गोष्टी या फोरफ्रंटला येतच नाहीत. सो फ्रॉम वैदिक पॉइंट ऑफ व्ह्यू जर असं कोणी करणारा आहे तर तो मृत्यूदंडाचा अधिकारी आहे. हे दंड का दिले जायचे पहिले? कारण आपण बघतो ज्यावेळी कोणी व्यक्ती दुष्कर्म करतं त्या दुष्कर्मांचं पाप फळ त्याला त्याच्या पाठी लागतं. सो कर्मा इज लाईक अ मॅग्नेट. कर्मा इज लाईक अ मॅग्नेट. सो जसं मॅग्नेटला जाऊन काय लोखंड आपल्या आपण चिपकतं, तसंच कर्माबरोबर त्याच्या रिॲक्शन्स आपल्या आपण चिपकतात. एव्हरी कर्मा हॅज टू हॅव अ रिॲक्शन. आपण चांगलं कार्य केलं तर पुण्य मिळणारच मिळणार, कुठेही जाणार नाही. आपण जर पाप कर्म केलं तर किंवा चांगलं कृत्य नाही केलं तर पाप मिळणारच मिळणार, ते कुठेही जाऊ शकत नाही. सो वेन वी ॲक्ट अकॉर्डिंग टू वैदिक इंजंक्शन्स वी विल गेट पुण्य. इफ वी डोंट ॲक्ट अकॉर्डिंग टू वैदिक इंजंक्शन्स वी विल गेट पाप. काही ना काहीतरी मिळणार. मग असे महाभयंकर कृत्य जे वेदांमध्ये पूर्णपणे निषिद्ध केले गेलेले आहेत, असं जर कोणी करतो तर त्याला केवढं महान पाप मिळणार. आणि पाप आणि पुण्य या दोघांची श्रृंखला कशी आहे? दे आर लाईक लोन्स. आपण ज्यावेळी लोन घेतो बँकेकडनं त्यावेळी त्या लोनची परतफेड आपण जेवढ्या लांबणीवर टाकतो तेवढा आपण जास्ती व्याज देतो बँकेला. जेवढ्या लवकर आपण लोनची परतफेड करू तेवढा आपण कमी लोन देतो, कमी व्याज देतो बँकेला. सो या जेवढं लवकर आपण त्या ह्याच्यातनं सुटू तेवढं व्याज कमी. तसंच कर्मा प्रिन्सिपल ऑल्सो वर्क्स लाईक कंपाऊंडेड इंटरेस्ट ऑन गुड अँड बॅड. मी आज जर काही चांगलं काम केलं त्याच्याबरोबर माझं पुण्य अटॅच झालं, लाईक आयरन फायलिंग गेटिंग अटॅच टू अ मॅग्नेट. मग जेवढ्या उशिरा मला हे पुण्यफळ मिळणार तेवढं ते चक्रवाढ व्याजाप्रमाणे वाढून जास्ती मिळणार. जेवढं लवकर मिळणार तेवढं मिळणार किंवा थोडंसं काहीतरी थोडंसं इंटरेस्ट. जेवढं लेट फळ मिळणार तेवढं जास्ती वाढून मिळणार. अँड सेम होल्ड्स ट्रू विथ पाप. पाप करतो मी, त्या पापाचं दुःख मी जेवढ्या त्या पापाचं प्रायश्चित्त किंवा त्याच्या इक्विव्हलंट स्वतःवरती त्रास जेवढा लवकर करून घेतो तेवढ्या लवकर माझं हे सगळं पाप कर्म निघून जाणार. इफ दॅट पाप कर्म डज नॉट कॅच मी इमिजिएटली, चक्रवाढ व्याजाप्रमाणे त्याचं सफरिंग सुद्धा वाढत जाणार. सो इन वन सेन्स ज्यावेळी न्यायपालिका कुठल्याही व्यक्तीला फाशीची सजा किंवा देहदंडाची सजा देते, जीवनदंडाची सजा देते, दे आर ॲक्च्युली डुईंग अ फेवर ऑन दॅट पर्सन. कारण त्या व्यक्तीने असं कृत्य केलंय की त्याचं जर फळ आत्ता त्याने नाही भोगलं तर पुढच्या जन्मामध्ये त्याला खूप त्रास होणार आहेत. येस, कर्मा विल कम अँड कॅच. कर्म कुठेही सुटत नाही. येस, कर्मा हॅज टू कम अँड कॅच. अँड द लेट द मोर. सो आपण पुण्य करतोय आणि कर्म लेट येत आहे, दॅट्स फाईन, नो टेन्शन. चक्रवाढ व्याज व्याधू दे, चक्रवाढ व्याज वाढू दे, काही टेन्शन नाही. पण मी जर काही पाप केले आणि मला त्याचं फळ येत नाही आहे, दॅट्स अ व्हेरी सिरियस कॉन्सिक्वेन्स. कारण ज्यावेळी ते जेवढं वाढत जाणार तेवढं ते हेवी होत जाणार. सो आपण बघतो इकडे तर कौरवांनी सगळंच केलेलं आहे. भीम छोटे होते त्यावेळी त्यांना विष दिलं दुर्योधनाने, आपल्याला माहिती असेल. सो विष दिलं, सो दुर्योधन बिकम्स अन ॲग्रेसर. तरी अजून तो जिवंत आहे. येस. नेक्स्ट, घराला आग लावणारा, लाक्षाग्रह दाह. ज्यावेळी सगळे पांडव होते त्यांना मारण्याचा प्रयत्न केला गेला. विदुरनी कोडेड लँग्वेजमध्ये एक हातून भुयार खणून ठेवलं होतं म्हणून हे सगळे वाचले.
सो इन दॅट सेन्स ऑल्सो दुर्योधन इज अन अग्रेसर, त्याला मृत्यूदंड पाहिजे. तिसरं, घातक किंवा तीक्ष्ण शस्त्र अस्त्रांनी आघात करणारा. ज्यावेळी हे संपलं होतं, वनवास संपला होता, अज्ञातवासही संपला होता, त्यावेळी विराट राजवरती, विराटनगरवरती आक्रमण करायला सगळे आलेले. सो शस्त्रास्त्रांनी मारण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. संपत्ती लुटणारा, डाईसमध्ये संपत्ती लुटली, हो की नाही. नंतर दुसऱ्याची भूमी बळकवणारा, अर्धराज्य तरी कमीत कमी द्यायला पाहिजे, 5 गाव तरी द्यायला पाहिजेत, ते पण देत नाहीयेत. आणि परपत्नीचे अपहरण, द्रौपदीचं वस्त्रहरण. सो दुर्योधन हॅज डन ऑल दीज 6 थिंग्स. सो ही इज अ कम्प्लीट ॲग्रेसर इन टू द पॉवर 6. हे सगळं केलंय त्यांनी. तरी अर्जुनाचं हृदय बघा, अर्जुनाची मंशा बघा, त्याला त्यांच्याबद्दल काही करायचं नाहीये. ते म्हणतात, स्वजनम ही कथम हत्वा सुखिनः स्याम माधव. ज्या लोकांना निश्चित रूपाने दंड व्हायला पाहिजे अशा लोकांसाठी अर्जुनाच्या हृदयामध्ये करुण भाव आहेत. उलट ते इकडं कृष्णांना संबोधून माधव हा शब्द उच्चारतात. माधव अर्थात लक्ष्मीपती. माधव अर्थात तो अर्जुन म्हणताय की हे माधवा, तुम्ही तर भाग्य लक्ष्मीचे पती आहात, मग माझ्या आयुष्यामध्ये अशी दुर्भाग्य देणारी गोष्ट का सजेस्ट करताय की मी या सगळ्यांना मारून टाकू. सो अगेन वी सी अ स्टार्क डिफरन्स इन द कॉन्शियसनेस ऑफ अर्जुना अँड द कौरवास. कौरवांच्या मनामध्ये कसं तरी, धृतराष्ट्राच्या मनामध्ये कसं तरी मला इकडे राहायचं आहे, मला इकडे जगायचं, मला काहीतरी करायचं आहे. पण याच्या विपरीत आपण बघतो इन द माइंड ऑफ अर्जुना अँड ऑल देयर इज ओनली कंपॅशन. त्यांना काहीच करायचं नाही आहे. येस, मग आपण म्हणू अरे हे तर रॉंग आहे. येस, हे रॉंग आहे. आणि म्हणून तर भगवद्गीता आले. आपण बघू पुढच्या अध्यायामध्ये अर्जुन एवढे सगळे तर्क वितर्क देत आहेत आणि आपल्याला वाटेल अरे केवढं छान बोलतो. पण एसेन्शियली ही इज स्पीकिंग विदाउट धर्म. ही इज स्पीकिंग टेकिंग धर्म आउट ऑफ कॉन्टेक्स्ट. ही इज स्पीकिंग फ्रॉम हिज ओन पर्सनल बिहाफ. बट देन ॲज अ क्षत्रिय you cannot speak on your personal behalf. You must side with dharma. Yes, it is like माझ्या मुलाने काही अपराध केलाय, त्याची केस माझ्या समोर आले आणि मी त्याला माझा मुलगा म्हणून पहिले ट्रीट करतो आणि एक अपराधी म्हणून कमी ट्रीट करतो. इज दॅट राईट? नो. तसंच इकडे अर्जुन एक क्षत्रिय आहे आणि एका क्षत्रिय होण्याच्या उद्देशाने त्याचं कर्तव्य आहे की धर्मसंस्थापनेसाठी त्यांनी करावं, गिव्हिंग अप पर्सनल मोटिवेशन्स विच अर्जुन इज नॉट एबल टू अँड दॅट इज वाय ही इज इन सॉरो. सो अर्जुन विषाद योग पहिल्या अध्यायाचं शीर्षक काय येते? कारण अर्जुन इज गिव्हिंग प्रायोरिटी टू पर्सनल अजेंडा मोर दॅन हिज अजेंडा ॲज अ रूलर और ॲज अ क्षत्रिय. As a Kshatriya, his first agenda should be ruling according to dharma, and anyone who is opposed to dharma, finish it off. ते करायसाठी तयार नाही आहेत. हेच त्यांचं हृदय दौर्बल्य आहे. इट इज द वीकनेस ऑफ हिज हार्ट विच विल बी ॲड्रेस्ड बाय कृष्णा इन 2nd chapter इनिशियल वर्सेस. ते कसं होतं हे आपण बघू आपल्या पुढच्या श्लोकांमध्ये. सो आज आपण बघितलं श्लोक 36 मध्ये द थर्ड रिझन, पाप, फियर ऑफ सिनफुल रिॲक्शन्स, अँड हाऊ अर्जुना इज रिअली कंपॅशनेट बट हिज कंपॅशन इज मिसप्लेस्ड. अर्जुनाचं हृदय करुणेने भरलेलं आहे पण ती करुणा चुकीच्या जागी वापरता येते आणि म्हणून पुढच्या अध्यायामध्ये ते कृष्णांकडनं ओरडा पण खाणार आहेत. कसं काय होणार हे आपण येणाऱ्या एपिसोड्समध्ये बघूया. प्लीज टू स्टे विथ अस. थँक यू व्हेरी व्हेरी मच. हरे कृष्ण.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.